May I come in? Come in? जय शिवराय भावांनो, आज आपण हॅपी बर्थडे व्हिडिओ स्टेटस कसं बनवायचं ते शिकणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या घंटी आयकॉनला सुद्धा टच करा. चला आजची व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. सर्वात आधी तुम्हाला काइनमास्टर ॲपची गरज पडेल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. सर्वात आधी आपण प्लसच्या आयकॉनवर क्लिक करूया आणि 9:16चा रेशो सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर सेटिंगमध्ये जाऊन एडिटिंगमध्ये जाऊन 4.5 ड्युरेशन सिलेक्ट करून घ्या. फिल स्क्रीन करून घ्या. त्यानंतर मीडियामध्ये जाऊन मी एक इफेक्ट दिलेला आहे तो तुम्ही ॲड करून घ्या. तर आपला इफेक्ट ॲड झालेला आहे. त्यानंतर बॅक जाऊन प्लसच्या आयकॉनवर जाऊन 9:16चा रेशो सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर मीडियामध्ये जाऊन मी दिलेले फोटो तुम्ही ॲड करून घ्या. त्यांना ॲडजस्ट करून घ्या क्रॉप करून. तर अशा प्रकारे अजून तुम्ही फोटो ॲड करू शकता. त्यानंतर फोटोमधील बॉक्सवर क्लिक करा आणि चॅनल ट्विस्ट हा इफेक्ट ॲड करा. 1.5 वर करा. त्यानंतर सगळीकडे तो इफेक्ट 1 2 3 4 असे ॲड करून घ्या. अशा प्रकारे साईडच्या साईड तुम्ही इफेक्ट ॲड करून घ्या. तुम्ही बघू शकता आपला इफेक्ट ॲड झालेला. त्यानंतर याला क्रॉप छोटं करून घ्या. त्यानंतर शेअरच्या बटनावर क्लिक करून या फाईलला एक्सपोर्ट करून घ्या. तर व्हिडिओ एक्सपोर्ट झालेला आहे. त्यानंतर बॅकमध्ये जाऊन सर्वात आधी व्हिडिओ एक्सपोर्ट केलेली ते ॲड करून घ्या. त्याच्यात जाऊन एडिटच्या ऑप्शनमध्ये जा. त्यानंतर मीडियामध्ये जाऊन आपण जो एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ तो ॲड करून घ्या. तर ॲड झालेला आहे. त्यानंतर ऑडिओमध्ये जाऊन मी जो ऑडिओ दिलेला आहे तो ॲड करून घ्या. ऑडिओ ॲड झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण प्ले करून बघूया. आपण स्टार्टिंगच्या व्हिडिओला ॲडजस्ट करून घेऊया. त्यानंतर बॉक्सवर क्लिक करून बॉक्सवर आपण लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन मी एक शॅडो इफेक्ट दिलेला आहे तो तुम्ही ॲड करून घ्या. त्या शॅडो इफेक्टला फुल व्हिडिओपर्यंत घेऊन शॅडो इफेक्टला झूम करून ॲडजस्ट करून घ्या.
त्यानंतर लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन मी एक PNG टेक्स्ट दिलेला आहे तो तुम्ही ॲड करून घ्या. त्याला सुद्धा झूम करून ते ॲडजस्ट करून घ्या. त्यानंतर लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन मी एक इफेक्ट दिलेला आहे तो तुम्ही ॲड करून घ्या. त्या इफेक्टला फिल टू फुल स्क्रीन करून घ्या. त्यानंतर इफेक्टला टच करून ब्लेंडिंगच्या ऑप्शनमध्ये जाऊन स्क्रीनचा ऑप्शन सिलेक्ट करून घ्या. तसेच त्या इफेक्टवरील सॉन्ग व्हॉल्यूम ऑफ करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आता. तर आपला सिक्रेट परफेक्ट झालं नाही तर मग त्याची स्पीड वाढवून घेऊया. व्हिडिओ परफेक्ट झालेला आहे. त्यानंतर ह्याची डुप्लिकेट लेअर ॲड करून घ्या. सॉन्गनुसार आपल्याला डुप्लिकेट लेअर ॲड करून घ्या. त्यानंतर लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन मी एक बॉर्डर दिलेली आहे ती ॲड करून घ्या. बॉर्डरला ॲड करून त्याला फुल व्हिडिओमध्ये एक्सटेंड करून घ्या आणि बॉर्डरला फिल टू फुल स्क्रीन करून घ्या. तर आपली बॉर्डरसुद्धा ॲड झालेली आहे. आता आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. त्यानंतर शेअरमध्ये जाऊन त्या व्हिडिओला आपण एक्सपोर्ट करून घेऊया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी असेच नवीन व्हिडिओ घेऊन येतो.